तोडफोड करणाऱ्या महिलेच्या कुटुंबियांशी आता पोलिसांकडून सध्या संपर्क केला जातोय. तसंच या महिलेनं पोलिसांना बिलकुल सहकार्य केलेलं नाहीये. मुंबई बाहेर असणाऱ्या भाऊ आणि बहिणीसोबत आता पोलिसांनी संवाद साधलाय. तसंच पोलिसांनी या महिलेच्या बहिणीला आणि भावाला मुंबईत बोलवलाय. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांच्या कार्यालयाबाहेर या महिलेनं तोडफोड केली होती. एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट.